नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बंद कर खुशी, बंद कर, बंद कर. स्वागत आहे दादा, स्वागत आहे. 1 नंबर लाईक डन, थँक्यू. तिथंच माहिती ना. कसे आहात दादा? प्लीज सर्वांनी पटापटा जॉईन व्हा. राजकुमार दादा म्हणताय चंद्रपूरचे तापमान आज 42 आहे. बापरे, हो का? कसला उकाडा असेल बाई. बापरे बापरे. भारत दादा म्हणते हाय प्रीतू. हाय भारत दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा चॅनलला, प्लीज लाईक करा सगळ्यांनी. जगातील सर्वात उष्ण शहर म्हणून अकोला ठरले आहे. 44. बापरे. जम्मूला किती असतं माहितीये? 48. जून जुलै मध्ये 48, 48 डिग्री. जगातील सर्वात उष्ण म्हणून ठरले आहे अकोला. ओके, प्लीज लाईक करा पटापट सर्वांनी, जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या लाईव्हला. आता आपण प्रश्न घालते मी पटापटा. आज मी कोणाचा नंबर वगैरे घेणार नाहीये. मी फास्ट सगळ्यांना प्रश्न घालणार, उत्तरं द्यायची आहेत. आणि त्याचं पण कारण आहे, जास्त माझा स्क्रीन टाइम जास्त वाढलाय, सो मला त्रास होतोय त्या गोष्टीचा. डोळ्यांना जास्त त्रास होतोय. आताच मी डॉक्टरकडनं जाऊन आली. डॉक्टर बोलला की अर्ध्या तासाच्या वरती स्क्रीन टाइम करायचा नाही. मोबाईल टीव्ही नो, फक्त अर्ध्या तासाच्या वरती नाही. सो मी पटापटा घालते सगळ्यांना प्रश्न आणि आपण पुढे जाऊया पटकन. चला पटकन कमेंट करा सगळ्यांनी आणि पटकन सर्वांनी लाईक पण करून टाका. हाय आदित्य दादा, मॅडम मी आलो, वेलकम. अशोक दादा स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. फक्त एक राजकुमार दादानी लाईक केलाय, बाकी कोणीच लाईक केलं नाहीये. घे ना पटकन पुढचा प्रश्न. अरे पुढचा प्रश्न घ्यायला मी घातलाच कुठे आहे? स्टार्ट आता करते. लाईक डन, थँक्यू. तर आता मी पहिला प्रश्न घालते. मी इथं अश्विनी ताई, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज पटकन लाईक करून घ्या सगळ्यांनी. पहिला प्रश्न आहे, भारताच्या इतिहासावर सगळे प्रश्न घालते मी. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या काठी वसली होती? हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या काठी वसली होती? हाय, फक्त एकच तास घेतलंय. फक्त एकच तास घेतले. लाईव्ह बंद करतले. ओके, पहिला आन्सर दिलाय सिंधू. ऑप्शन आहेत: ए गंगा, 2 सिंधू, डी रावी, डी नर्मदा. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. अश्विनीताईंचा आन्सर बरोबर आहे, रावी. हडप्पा संस्कृती रावी नदीच्या काठी वसली होती. हाय हलीम नोरे, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी.
तिला सिंधू संस्कृती म्हणतात. एक मिनिट, ओके, विचारते मी, जरा थांबा. याचं एक्सप्लेनेशन सांगते मी. हडप्पा संस्कृती रावी नदीच्या काठी वसली होती. नदी रावी म्हणजे सिंधू नदीची उपनदी आहे. स्थान सध्याच्या पाकिस्तानमधील पंजाब प्रांत, सहिवाल जिल्हा. 1921 मध्ये दयाराम साहनी यांनी या ठिकाणाचा शोध लावला. महत्त्वाची नोंद म्हणजे सिंधू संस्कृतीतील दुसरे प्रमुख शहर मोहनजोदारो हे मात्र सिंधू नदीच्या काठी वसले होते. समजले का मंडळी? आन्सर याचं तर रावीच येतं. आणि मोहनजोदडो संस्कृती सिंधू नदीच्या. मग ताई झाले का खाणेपिणे? नाही दत्ता दादा, नाही झालं. अशोक दादा म्हणते चूक आहे ताई, चूक आहे. गुगलला पण असंच सांगते, हडप्पा संस्कृती सिंधू नदीच्या. ठीक आहे, ठीक आहे, चला मग, ठीक आहे. प्रीतीताई, तुमच्या उत्तराकडे परत लक्ष द्या, कारण हडप्पा संस्कृती ही सिंधू नदीच्या किनारी वसली आहे आणि तिला इट्स व्हॅली असे सुद्धा म्हणतात. ओके ओके, इथं थोडंसं गपलत असेल. मग मी चॅट जीपीटीला विचारलं आहे, त्यांनी सुद्धा सांगितले की सिंधू नदीच्या किनारी वसली आहे हडप्पा संस्कृती. ओके, परीक्षेत आल्यावर उत्तर सिंधू द्यावे. ओके ओके, व्हेरी गुड. मला इथं रवी आन्सर दाखवत होतं, सो मी ठीक आहे. व्हेरी गुड, काँग्रेच. इथं पहिला आन्सर दिला आहे आदित्यने. व्हेरी गुड आदित्य दादा. आज मी पॉइंट वगैरे लिहिणार नाहीये, मी त्यावेळी सांगणार कोणाला पॉइंट भेटले ते. मुक्ता ताई म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार मुक्ता ताई, स्वागत आहे. कुठून आहात नक्की सांगा मला, कमेंट करा आणि चॅनलला नक्की लाईक करा. गौतम, पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्धाचा जन्म कोठे झाला? गौतम बुद्धांचा जन्म कोठे झाला? ए लुंबिनी, बी बोधगया, सी सारनाथ, डी कुशीनगर. प्लीज लाईक करा सगळ्यांनी पटापटा. दत्ता दादा म्हणते ताई MPSC स्टडी करत होता का? नाही दादा, नाही, अजून मी नाही दिली आहे कोणतीच म्हणजे परीक्षा नाही दिली आहे. मुक्ताताई संभाजीनगरवरून, छत्रपती संभाजीनगरवरून बोलताय. स्वागत आहे ताई, प्लीज चॅनलला जॉईन हो, आपलं रोज लाईव्ह असतं या टायमिंगला. अशोक दादा म्हणते लुंबिनी. व्हेरी गुड अशोक दादा, 1 पॉईंट. अश्विनीताई म्हणतायत ए, बरोबर. राजकुमार दादा म्हणतायत ए, अशोक दादा म्हणतायत ए, दत्ता दादा म्हणतायत समर्थ, सरनाथ, सारनाथ नाही. आदित्य, गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी येथे झाला आणि आजच्या नेपाळ या ठिकाणी. वाव, थँक्यू, छान आन्सर दिलात. इश्कवाला म्हणते हॅट्स ऑफ यू. हाय इश्कवाला. राजकुमार दादा, गौतम बुद्ध यांचा जन्म नेपाळमध्ये लुंबिनी येथे झाला. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न घेऊया. मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? ए अशोक, बी चंद्रगुप्त मौर्य, सी बिंबिसार, डी बिंदुसार. आदित्य दादा म्हणतो
येस आदित्य दादा व्हेरी गुड. चंद्रगुप्त. अशोक दादा म्हणतात चंद्रगुप्त. अश्विनी ताई म्हणतात चंद्रगुप्त. व्हेरी गुड. राजकुमार दादा पण चंद्रगुप्त म्हणतात. तर मौर्य समाजाची स्थापना चंद्रगुप्त मौर्य यांनी केली. पुढचा प्रश्न घालते मी. इंडिका या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? इंडिका या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ए फैयान, बी युएन सांग, सी मेगास्थनीज आणि डी कौटिल्य. अश्विनी ताई म्हणतात बी. राजकुमार दादा म्हणतात बी. अशोक दादा म्हणतात बरोबर आहे मेगास्थनीज. हाय तनुजा, कशी आहेस तू? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कौटिल्य मेगास्थनीज. इंडिका या ग्रंथाचा लेखक मेगास्थनीज आहे. राजकुमार दादा म्हणतात सी. बरोबर आहे दादा. अश्विनीताई पण सी म्हणतात. व्हेरी गुड. आदित्य म्हणते मला प्रश्न समजला नाही, परत एकदा सांगतो. प्रश्न आहे इंडिका या ग्रंथाचा लेखक कोण आहे? आवाज जरा मी स्लो केलाय माझा, कारण खूप त्रास होतो, नंतर डोक्यावर प्रेशर येतो. जे लोक आज बघतायत ते उद्या तुझ्या यशाची स्टोरी सांगणार आहेस. येस डेफिनेटली. आदित्य म्हणते ठीक आहे. पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे. प्लीज लाईक करा मंडळी. 10 लाईक्स होऊन जाऊ दे. पटकन लाईक करा. सम्राट अशोकाने कोणत्या युद्धानंतर अहिंसेचा मार्ग स्वीकारला? अशोक सम्राटने कोणत्या युद्धानंतर अहिंसेचा मार्ग स्वीकारला? राजकुमार दादा म्हणते मी बी म्हणालो नाही. आदितचा उत्तर बी. ओके ओके ओके. तर त्याचे ऑप्शन आहेत. ए पानिपत, बी कुरुक्षेत्र, सी कलिंग आणि डी हल्दी घाटी. तर अशोक दादा म्हणतात कलिंग. अजून बाकीच्यांनी सांगा, उत्तर द्या. बाकीच्यांनी उत्तर द्या पटकन. अश्विनी ताई म्हणते सी. शिरसाट पुते म्हणतायत हाय. हाय भावा, कसे आहेस तू? तर आन्सर इथं बरोबर आहे. हाय कौशल, हाय. तर अश्विनीताई पण सी म्हणतायत. तर आन्सर असं आहे की सम्राट अशोकाने कलिंग युद्धानंतर अहिंसेचा मार्ग स्वीकारला. आज डोकं दुखत असतानाही प्रीतीयाने लाईव्ह घेतली, हीच खरी डेडिकेशन. यासाठी एक लाईक बनतोच. यस भावा. डॉक्टरकडे गेलेली डोळ्यांच्या, कारण 2 दिवस खूप प्रेशर आला ह्या डोळ्यांना आणि या चष्म्याची पॉवर कमी झाली. तुम्ही हल्ली म्हणत होता ना ताई तुला नीट दिसतच नाही, ताई तुला दिसतच नाही. ते मला दिसतच नव्हतं खरं. आणि मी आता डॉक्टरकडे गेली तर ते मला बोलले की स्क्रीन टाईम खूप कमी करा, अर्ध्या तासाच्या वर घेऊच नका. आणि मिस्टरांनी तर बोललेला आज लाईव्ह नाही घ्यायचं, शांत राहा, जाऊन डोळ्यांना ड्रॉप घाल आणि बस. आणि आता ते आलेले लाईव्हवर बघितलं त्यांनी आणि असं केलं. आता म्हणणार सांगितलेलं ना नको घेऊ, आता मला सांगायचं नाही डोळे दुखतात म्हणून असं सांगणार. मॅडम आल्या. येस कौशल. आदित्य थोडी आणखी माहिती सांगतो. अहिंसेचा मार्ग स्वीकारल्यानंतर सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर संन्यास घेतला. बापरे, वाव. हाय राधा कृष्णा, नमस्कार दादा, स्वागत आहे. धन्यवाद ताई. जय भवानी, जय शिवराय. जय भवानी, जय शिवराय. अशोक दादा म्हणते हॅट्स ऑफ. कौशल म्हणते मास्तरीन बाई ओढा खाल्ला सरांचा. आज खाणार आहे मी ओढा. हाय सुजाता ताई, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक करा यार. फक्त 8 लाईक झाले. एवढे तुम्ही लाईव्ह बघताय पण एक मात्र लाईव्हला लाईक करत नाहीये. प्लीज लाईक करा मंडळी.
10 लाईक होऊन जाऊ दे पटकन. बाय यू लाईक डन. थँक्यू कौशल्य. तनुजा ताई म्हणतात 9 नंबरला लाईक. थँक्यू तनुजा. कशी आहेस तू? अशोक दादा म्हणतात माझा गाव. येस. सुजाता ताई म्हणतात हाय. डी के होबले म्हणतात हाय हाय. नमस्कार दादा, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सर्वांनी पटापटा. पुढचा प्रश्न घालणार आहोत आपण. तनुजा ताई म्हणतात जय शिवराय. जय शिवराय. जय महाराष्ट्र. जय कोकण. आदित्य दादा म्हणतात पुढचा प्रश्न घ्या. प्राचीन भारतातील कोणत्या काळाला सुवर्णकाळ म्हटले जाते? प्राचीन काळ भारतातील कोणत्या काळाला सुवर्णकाळ म्हटले जाते? ए मौर्य काळ, बी गुप्त काळ, सी वर्धन काळ, डी चोल काळ. तनुजाताई म्हणते मी मस्त ताई. अश्विनीताई म्हणते सेकंड नंबरला लाईक. होच अश्विनीताई, तुम्ही तर केलातच आहात. प्लीज मंडळी लाईक करा चॅनलला. डिझायर लवर म्हणतायत हाय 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 डिझायर लवर, स्वागत आहे. इश्कोलाला म्हणते मोबाईल ब्राईटनेस जास्त ठेवू नको. लाईट मोड ब्ल्यू लाईट फिल्टर ऑन ठेव. डोळ्यांवर स्ट्रेन कमी होतो. ओके असणार ना. आय प्रोटेक्शन तर चालूच आहे रे बाबा. प्लीज स्वागत आहे. ऋषिकेश दादा म्हणते गुप्त काळ. अश्विनीताई म्हणतात बी. डिझायर लवर म्हणतात हाय. आली एक मिनिट. डिझायर लवर म्हणते कुठचे आहेत तुम्ही? मी कोकणातली भावा, कोकणातली आहे. अशोक दादा म्हणतात गुप्त. राजकुमार दादा म्हणतात गुप्त. बरोबर आहे, सगळ्यांची आन्सर बरोबर आहे. सुजाता ताई म्हणतात बी गुप्त बरोबर. डी के दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार डी के दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. कुठून आहात नक्की सांगा. विजय दादा म्हणतात लाईक नंबर 10 ताई. श्री स्वामी समर्थ. महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? नाही दादा अजून नाही झाला. आदित्य दादा म्हणतोय गुप्तकाळ साधारणतः 4थ्या शतकापासून ते 8व्या शतकापर्यंत चंद्रगुप्त मौर्य, समुद्रगुप्त दुसरा चंद्रगुप्त यांच्या काळ सुवर्णकाळ होता. या काळामध्ये भारतातील हिंदू समाज आनंदाने आणि गुण्या गोविंदाने राहत होते. वाव आदित्य, व्हेरी नाईस, खूप छान माहिती आहे तुला. विजय दादा म्हणते हे जम्मू कोकण गर्ल स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. व्हेरी नाईस दादा. अशोक पांचाळ म्हणतात हाय. नमस्कार दादा. अशोक दादा म्हणतात चला पटापट स्क्रीन टाइम करा. इश्कोला म्हणते गाजर बदाम हिरव्या भाज्या आईसाठी स्ट्रॉंग वाढते. येस, गाजर खायला पाहिजे बाबा. अशोक दादा म्हणतात हो. रतनकर गोडसे म्हणते काय झालं, काय जेवण झालं का? नाही दादा, जेवायचं आहे. वरची कमेंट पण वाचली रे मी.
ओके. स्क्रीन बघताना आपण कमी ब्लिंक करतो, जाणून बुजून जास्त वेळा डोळे मिचकाव, ड्रायनेस कमी होते. ओके. पुढचा प्रश्न. थँक्यू प्रेम, छान छान काय म्हणतात ते टिप्स दिल्याबद्दल. आर्य भारतात कोठून आले असावेत असा अंदाज आहे. आर्य भारतात कुठून आले असावेत असा अंदाज आहे. सांगा बघू. रतनकर म्हणतात वरची कमेंट वाच. चारू दळवीच, हाय चारुताई, नमस्कार. प्रशांत दादा म्हणतात हॅलो. गुरुनाथ दादा म्हणतात हाय. प्रशांत दादा, गुरुनाथ दादा स्वागत आहे. राजकुमार, गाजर, पपई, आंबा, पालक, दूध आणि रताळे यातून जीवनसत्व अ मिळते. आणि जर जीवनसत्व अ मिळत नसेल तर काय होतं? रातांधळेपणा होतो आणि मला वाटतं तोच होणार आहे. राजकुमार दादा म्हणतात मध्य आशिया. बरोबर आहे राजकुमार दादा, व्हेरी गुड, 1 पॉइंट. पुढचा प्रश्न घेऊया. गायत्री मंत्राचा उल्लेख कोणत्या वेदात आहे? गायत्री मंत्राचा उल्लेख कोणत्या वेदात आहे? कमेंट करून सांगा पटकन. आज जरा आपण वेगळे प्रश्न घेतले. गायत्री मंत्राचा उल्लेख कोणत्या ग्रंथात आहे? कमेंट करून सांगा मला. अशोक दादा म्हणतात अफगाणिस्तान. अश्विनी ताई म्हणतात ऋग्वेद. राजकुमार दादा म्हणतात ऋग्वेद. अजून कोणाला आन्सर येते का? गायत्री मंत्राचा उल्लेख कोणत्या ग्रंथात झाला? कोणत्या वेदात झाला? हाय जनार्दन दादा, स्वागत आहे. हा, हे पण मी ऐकलं की 20 फूट दूर बघायचं, जे त्यामुळे पण डोळ्यांना आराम मिळतो. 20 फूट. तर बरोबर आहे. पहिला आन्सर जे आहे ते दिलं आहे अश्विनी ताई. कॉंग्रॅच्युलेशन अश्विनी ताई, व्हेरी गुड. स्कॉलर म्हणते दर 20 मिनिटांनी. ओके. प्रशांत दादा म्हणते सामवेद नाही, ऋग्वेद. कुठचा अभ्यास घेत आहात? रवी किरण दादा म्हणतात कुठचा अभ्यास घेत आहात? दादा जनरल नॉलेज मध्ये सगळे क्वेश्चन घेतो, इतिहास, भूगोल आणि सामान्य ज्ञान वगैरे घेते. आता आपण भारताचा इतिहास घेतोय. राजकुमार दादा म्हणतात ऋग्वेद, व्हेरी गुड आन्सर. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात होते? पुढचा प्रश्न आहे. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात होते? पटकन कमेंट करून सांगा. हाय संकेत दादा, लाईक नंबर 14, थँक्यू. अश्विनी ताई म्हणतात बिहार, व्हेरी गुड अश्विनी ताई. अशोक दादा म्हणतात बिहार. संकेत दादा म्हणते ओम साईराम. प्लीज लाईक करा. राजकुमार दादा म्हणतात बिहार. बरोबर आन्सर आहे, बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे. अजिंठा लेणी कोणत्या कालखंडात कोरल्या गेल्या? अजिंठा लेणी कोणत्या कालखंडात कोरल्या गेल्या? ए गुप्त, बी वाकाटक, सी सातवाहन, वरील सर्व. सांगा बघू. कारण आपण सारखं स्क्रीनकडे फोकस ठेवून बघतो, दूर बघायची सवय राहत नाही. ओके. तर आन्सर असं आहे गुप्त, वाकाटक, सातवाहन. या सगळ्या कालखंडामध्ये, म्हणजे हे सगळे कालखंडामध्ये अजिंठा लेणी कोरल्या गेल्या आहेत. त्यामुळे वरील सर्व असं येतं. अश्विनीताई म्हणते डी. येस अश्विनीताई, व्हेरी गुड अश्विनीताई, खूप खूप छान. तराईंचे पहिले युद्ध 1991 मध्ये कोणामध्ये झाले? तराईंचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? सांगा पटकन. अशोक दादा म्हणते छान छान. सांगा बघू.
माहिती आहे का आन्सर कोणाला? मी जरा स्क्रीन बंद करून बोलू का, चालेल का? कॅमेरा ऑफ करून बोलते, जरा डोळ्यांमध्ये ड्रॉप घालते. ओके, एका डोळ्यामध्ये. त्यामुळे स्क्रीन ऑफ करून बोलते, प्रश्न विचारते. जनार्दन दादा म्हणते नको. चला आन्सर तरी द्या. तराईंचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? येते का आन्सर कोणाला? ऑप्शन देते. बाबर आणि इब्राहिम लोधी, बी पृथ्वीराज चव्हाण आणि मोहम्मद घोरी, सी अकबर आणि हेमू, डी हुमायून आणि शेरशहा. मोहम्मद घरी अँड पृथ्वीराज चौहान. अशोक दादा व्हेरी गुड. अश्विनीताई म्हणतात हाय. हाय अश्विनीताई, बोला. बी बरोबर, बरोबर आहे अश्विनीताई. उदाहरण देतो, जवळचा दुकानदार 5 रुपये जास्त घेऊन सामान देतो तरी आपण त्याच्याकडे सामान खरेदी करतो का? तर उगाच लांब जायला नको. नाही बाबा, मी तर लांबच जाऊन घेते. एवढे लांब, जवळचा खूप महाग देतो. तर पुढचा, रजिया सुलतान ही कोणाची मुलगी होती? रजिया सुलतान ही कोणाची मुलगी होती? कमेंट करून सांगा. ऐबक, इल्तुतमिश, सी खलजी, ड लघु तुघलक. तुघलक. ऐबक, इल्तुतमिश, खलजी, तुघलक. बी. अशोक दादा म्हणतात बी. अशोक दादा म्हणतात नको रे इश्कॉल आलं. युवराज दादा म्हणतात बाबर आझम. अश्विनीताई म्हणतात ए. प्रियांशू म्हणतात टू. यांचं नावच काय म्हणतात? KM मेकअप स्टुडिओ ब्युटी पार्लर ए म्हणतायत. स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? जनार्दन दादा म्हणताय इल्तामश. अशोक दादा म्हणताय इल्तुमिश. बरोबर आहे. आन्सर आहे इल्तुतमिश आहे आन्सर याचं. व्हेरी गुड. खूप जणांनी व्यवस्थित आन्सर दिली आहेत. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? पटापट आन्सर द्या. विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? येते का आन्सर? इश्कॉललो म्हणतोय बाईंचं डोकं दुखत असल्यामुळे आज शिकवणी लवकर सुटेल. स्थानिक स्तरावर घेण्यात आलेला निर्णय. डोकं नाही दुखत आहे रे, डोळ्यांवरच जास्त हे होतोय, स्ट्रेस येतोय. राजकुमार दादा म्हणते हरिहर आणि बुक्क. बरोबर आहे दादा. राजकुमार दादा बरोबर आहे. धनल, हाय धनल, कुठे होतास यार 2 दिवस? आम्हाला वाटलं की आमच्यावर रागावून गेला. सगळे आठवण काढत होते तुझी. युवराज दादा म्हणते कृष्णदेवराय नाही. बुक्कारया नाही. हरिहर आणि बुक्क या 2 भावांची. बरोबर आहे. अगं मी उत्तर दिला. अरे मी कोणाला पॉइंटच देत नाही आज. स्क्रीन बंद केली तरी तेच होणार आहे. नाही दादा, मी जरा लेटून बोलते. कॉफी पिऊ की चाय? मला कॉफी आवडेल. मोबाईल बंद करा ताई. मोबाईल बंद करा म्हणजे? पुढचा प्रश्न घेते ते, पानिपतचे पहिले युद्ध कोणत्या साली झाले? पानिपतचे युद्ध कोणत्या साली झाले?
दारू पिऊ का विस्की? विस्की चालेल. धनल बोलतोय 1226. बरोबर आहे धनल. प्रियांका ताई म्हणतायत 1526. रामदादा म्हणते 1526. अश्विनीताई म्हणते 1529. नाही अश्विनीताई, 1526 आन्सर. युवराज दादा म्हणते 1978. 78 नाही, 87. आन्सर आहे 1526. 21 एप्रिल 1526. राजकुमार दादा सांगतात. व्हेरी गुड राजकुमार दादा. दादा बोलते 1526. 1526 पहिले आणि दुसरे, 1761 तिसरे आणि 1556 दुसरे. व्हेरी गुड धनल. थंड पाण्याच्या पट्ट्या डोळ्यांवर ठेवल्या तर आराम मिळतो म्हणे, जुनी लोक सांगतात. हां, तसंच करायला पाहिजे. हाय धोंडू वडस व सी एस. 26 एप्रिल 1526 रोजी. बरोबर आहे. कुठूनच ताई तुम्ही? स्वागत आहे. पुढचा प्रश्न घालते. अकबरनामा कोणी लिहिला? अकबरनामा कोणी लिहिला? आन्सर सांगते, ऑप्शन सांगते. ए अकबर, बी बिरबल, सी अबुल फाजल, डी फैजी. धनल म्हणते अबुल फजल. अशोक दादा म्हणतात सी. राजकुमार दादा म्हणतात अबुल फजल. अशोक दादा म्हणतात सी. अश्विनीताई पण सी म्हणतायत. राजकुमार दादा पण अबुल फजल म्हणतायत. शिवाजी दादा म्हणतात अब्दुल फजल. व्हेरी गुड आन्सर. प्लीज लाईक करा पटकन. प्लीज लाईक करा मंडळी. सगळ्यांनी जे नवीन आले त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला. आज थोड्या वेळासाठी लाईव्ह लवकर मी बंद करणार आहे आज. पुढचा प्रश्न आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य अभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? अश्विनीताई म्हणतात रायगड. धोंडू म्हणतात अब्दुल फजल. बरोबर आन्सर आहे. प्रियांशू म्हणतात रायगड. राजकुमार दादा म्हणतात रायगड. अजून कोणाला माहिती आहे का श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? कमेंट करा सर्वांनी. इश्कोलेला म्हणतोय रायगड किल्ला. येस. इश्कोलेला म्हणते जर खूप ड्रायनेस वाटत असेल तर डॉक्टरांनी सांगितलेले ड्रॉप्स वापर. हॅशटॅग मी स्वतः. येस. आता मी संपवणार आहे लाईव्ह. प्रदीप माने म्हणतायत पुणे. व्हेरी गुड प्रदीप दादा. संदीप दादा म्हणते 6 जून 1974. पुण्यावरून आहात का तुम्ही? आता पुढचा प्रश्न आहे. शिखांचे 10वे गुरु कोण? शिखांचे 10वे गुरु कोण होते? शिखांचे 10वे गुरु कोण होते? कमेंट करून सांगा. अश्विनीताई म्हणते गुरु नानक.
धनल म्हणते गुरु गोविंद सिंग. अशोक दादा म्हणतायत गुरु गोविंद. राजकुमार दादा म्हणतायत गुरु गोविंद सिंग. यशश्री म्हणते हाय. हाय यशश्री. कोणाला आन्सर येते अजून? प्लीज लाईक करा सगळ्यांनी. शिखांचे 10वे गुरु कोण होते? येते का आन्सर? यशश्री बोलते तू कुठे दिसत नाहीस ती. अगं मला ना आताच मी डॉक्टरकडे जरा जाऊन आली ग. डोळे वगैरे खूप दुखत आहेत जास्त स्क्रीन टाइम मुळे. यश इश्कॉललो म्हणतोय काकडीचे तुकडे डोळ्यांवर ठेवा किंवा गुलाब पाण्याची पट्टी 5 ते 10 मिनिटं. गुगल आहे. थँक्यू इश्कॉललो. तर बरोबर आहे गुरु गोविंद सिंग आन्सर आहे. शिखांचे 10वे गुरु कोण आहेत? गुरु गोविंद सिंग. आणि पहिले गुरु गुरु नानक. अश्विनी ते म्हणतात ओके. पुढचा प्रश्न घालते. अष्टप्रधान मंडळाची स्थापना कोणी केली? अष्टप्रधान मंडळाची स्थापना कोणी केली? यशस्वी म्हणते थोडे दिवस मोबाईल बंद करून ठेव. अगं मग कसं होणार बंद केलं तर? 9 नेवर गिव्ह अप. हाय, कुठून आहात तुम्ही? काय चालू आहे? प्रश्न मंजुषा चालू आहे. इतिहासाचे, भारताचा इतिहासावर प्रश्न चालू आहेत. नक्की जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं या टायमिंगला. रोज फेस लाईव्ह असतं. आता पण फेस लाईव्ह चालू होतं पण आता मी बंद केलं आहे. थोडंसं प्रॉब्लेम होता म्हणून. तर नक्की जॉईन व्हा आणि रोज जॉईन व्हा दुपारी 1:15 वाजता. सगळ्यांना क्रेडिट देतोय. येस गुगल AI. यशश्री म्हणते छत्रपती शिवाजी महाराज. येस यशश्री. अशोक दादा म्हणते शिवाजी महाराज. राजकुमार दादा म्हणते छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी. बरोबर आहे अश्विनी ताई. तर अष्टप्रधान मंडळाची स्थापना श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेली. समजला का मंडळी? प्लीज लाईक करा. प्लीज लाईक करा पटकन. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. प्लीज 20 लाईक्स होऊन जाऊ दे. धनल बोलते श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज शहाजी महाराज भोसले राजे. येस. पुढचा प्रश्न आहे आधुनिक भारतावर, मॉडर्न भारत या प्रश्नावर, या विषयावर आहे. तर प्रश्न आहे असा, वास्को द गामा भारतात कोणत्या वर्षी आला? वास्को द गामा भारतात कोणत्या वर्षी आला? राजकुमार दादा म्हणते 1498. यशस्वी म्हणते 1498. अश्विनीताई म्हणते 1498. इश्कोलव म्हणते फोकस एक्सरसाइज अंगठा जवळ ठेवा मग दूर बघा. 10-15 वेळा रिपीट. फोकसिंग पॉवर इम्प्रूव्हमेंट. ChatGPT. कसा ठेवायचा? अंगठा जवळ ठेवायचा आणि परत दूर नेऊन ठेवायचा. 20 मे. राजकुमार दादा म्हणतात 20 मे 1498. जनरल बोलते 21 मे 1498. काय आन्सर आहे? रिअल आन्सर काय आहे? पुढचा प्रश्न आहे 1857च्या उठावाची सुरुवात कुठून झाली?
1857च्या उठावाची सुरुवात कुठून झाली? वीस मेला तो बोटीत होता पण पाय ठेवला मेरठ छावणी. अशोक दादा म्हणतात कानपूर. तर उत्तर आहे 1857च्या उठावाची सुरुवात मेरठ येथे झाली. व्हेरी गुड यशश्री राजकुमार दादा. तनल इश्कॉलर म्हणते झोपायच्या आधी स्क्रीन टाळा. झोपायच्या 30-60 मिनिटं आधी मोबाईल बंद करा. डोळे आणि झोप दोन्ही सुधारतात. ChatGPT. जनार्दन दादा म्हणतायत 1498 रिअल. ओके प्लीज मंडळी लाईक करा. लाईकच वाढत नाही आहेत यार. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? अशोक दादा बरोबर. अश्विनीताई व्हेरी गुड. यशश्री व्हेरी गुड. जनार्दन दादा म्हणतात मेरठ. राजकुमार दादा म्हणते महात्मा ज्योतिराव फुले. व्हेरी गुड व्हेरी गुड. सगळ्यांचा आन्सर बरोबर आहे. स्क्रीन डोळ्यांच्या सरळ लेवलला ठेवा. खाली मान वाकून जास्त वेळ मोबाईल वापरू नका. डोळे प्लस मान दोन्ही सुरक्षित. ओके गुगल AI. भारी रे तू तर डॉक्टरच आहेस. धनल म्हणतोय महात्मा ज्योतिबा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 केली. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तुझ्यासाठी सर्च केलेत काही टिप्स स्वतः मी. थँक्यू प्रेम. थँक्यू. 1885 बरोबर आहे आन्सर सगळ्यांचं. व्हेरी गुड. तर मंडळी आता चला मी ठेवते. मला मी आता लाईव्ह संपवते मंडळी. आपण उद्या भेटू जरा डोळ्यांना आराम भेटला की. बाय मंडळी. अगं डोळ्यावर कापूस ठेव. दुधात बुडवून थंड वाटल. ओके करते तसंच करते. आज माझं मनही नाही लागत आहे म्हणजे व्यवस्थित असं रोज मी जसं लाईव्ह घेते तसं स्वतःलाच वाटत नाही आहे ना बरं. त्यामुळे 8 तास झोप. येस 8 तास झोपते. अश्विनीताई म्हणतात ओके बाय बाय अश्विनीताई. राजकुमार दादा म्हणते चालेल ताई. ओके बाय बाय राजकुमार दादा. बाय धनल. थँक्यू. यशस्वी म्हणते 2 मिनिटे मला फक्त तुझा चेहरा दाखव. ओके यशस्वी बाबा दाखवते माझा चेहरा.
बाय यशश्री. धनल म्हणतोय मी नव्हतो इतके दिवस म्हणून असं आता बरं वाटेल तुला. हो हो, तू नव्हताच ना म्हणून. डोळ्यांना थंड पाणी, थंड पट्टी, थंड पाण्याने डोळे धुवा. कापसाला थंड पाणी लावून 5 मिनिटं डोळ्यावर ठेवा, लगेच आराम मिळतो. चॅट जीपीटी. ओके. ओके, बाय बाय, थँक्यू. अरे डोळ्यांचा बीपी पण चेक करतात माहितीये, IOP. डोळ्यांचा बीपी पण चेक केला माझ्या. ठीक आहे. डॉक्टर श्रद्धा, काय झालं? हाय श्रद्धा ताई. श्रद्धा ताईचा डीपी चेंज झाला. मस्त दिसतेस ग तू. मला इथून दिसत नाहीये पण मस्त दिसतेस एकदम हिरोईन. धनल बोलतोय ड्रॉप आले. येस डॉक्टर आले. येस, आमचे डॉक्टर ताई आल्या. ऐक, डॉक्टर आले, उपाय सांगा. श्रद्धा ताई, लाईव्ह घेऊन घेऊन माझ्या डोळ्यांचा चष्मा वाढला ग, डोळ्यांचा नंबर वाढला. काय झालं तुका गो? गो लाईव्ह घेऊन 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 डोळे फुटले गो माझे. नंबर वाढलो. कधी पेपर होता? याला एकच उपाय आहे, डोळ्यांवर बर्फ नाही तर थंडी पट्टी ठेव. येस, आता तेच करते. बाय मंडळी, चला गो. काँग्रेस प्रगती झाली. वा, काँग्रेस प्रगती झाली. कसली गो? डोळे फुटत दिले या युट्यूबच्या, काय म्हणतात ते, युट्यूबमुळे. बाय बाय. धन्यवाद चॅट जीपीटी आणि गुगल यायला म्हण. उपाय कमी आले तरी मला म्हण. थँक्यू चॅट जीपीटी आणि प्रेम. हा, न्यू बनवूनच घ्यायला पाहिजे ग, खूप स्ट्रेस येतोय. तुमचे प्रेम, तू सांगितलेले सगळे उपाय आमच्या परीने ऐकले आणि घेऊन आली ती बघ, कापसाचं पाणी घेऊन. डोकं दुखतंय का? नाही ग, इथं स्ट्रेस येतो फक्त डोळ्यांना. इथं हा जास्त आलाय लेफ्ट साईडचा. डोळे बदलून घे. आणि मला तुझे ते डोळे मग. ज्यांना तर, मला तर चष्माच लागला काय यार. आताची सगळी म्हणजे ना, आताची माणसांना सगळ्यांना चष्मा. ऍडमिन म्हणतायत कोकणची माणसं साधी बोळी. येस ऍडमिन. बाय बाय. धनल, 2 दिवस कुठे होता तू? धनल कुठे गेलेला रे? चला मी आता ठेवते. एकावर एक फ्री ऑफर असेल श्रद्धा यांच्याकडे. सगळी ढापणी झाली. येस श्रद्धा ताई, आम्ही सगळी ढापणी झालो गो. बाय बाय. फक्त मोबाईलमुळे. हा, मोबाईलमुळेच होतंय. बी कुल हुई म्हणतायत. कुठून आहात आपण? मी कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. हा श्रद्धाताई, आज मी गेलेली डॉक्टरांकडे, तर एक पावर जरा कमी झाली चष्म्यांची, म्हणजे पावर जरा नंबर वाढलाय. सो बघू आता. ड्रॉप दिलेत येड्यागत. सांगायचा चष्म्याचा नंबर किती झाला, काय करायचं, आणि परत या. रात्री आहे का? नाही रे, आजच मला मिस्टर बोलले की घ्यायचं नाही आज लाईव्ह. आणि आता ते ऑफिसमध्ये होते ना, त्यांना नोटिफिकेशन गेली, नंतर करतात. त्यामुळे रात्री नाही. 2 दिवस मला पूर्ण अजिबात मोबाईल हातात नाही घ्यायचा बोललेत मला, पण मी घेतला. चला बाय बाय. मोबाईलमुळेच वाढला नंबर. येस, मोबाईलमुळेच. रात्रीचा लाईव्ह टाळावा मी स्वतः. ओके. पाणी जास्त पी. हो श्रद्धाताई. थँक्यू श्रद्धाताई. बाय बाय. बाय बाय. बाय बाय.